महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये मी पूजा प्रधान आपले स्वागत करते आहे. चला तर घेऊया महाराष्ट्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. जे वाक्य मी बोललो नाही ते वाक्याचं निर्माण करून माझ्यावर खोट्या केसेस केल्या जात असून जे मी बोललोय ते आजही सोशल मीडियावर आहे, ज्याचे केस बनत नाही असा आरोप आशिष शेलार यांनी महापौर किशोरी पेडणेकरांवर केला. सत्य समोर येईलच. आज सत्तेचा आणि पोलिसांचा दुरुपयोग आणि गैरवापर करून जरूर तुम्ही माझ्यावर खोट्या केसेस केल्या असतील. माझा सवाल अजून तोच आहे. नायर इस्पितळामध्ये 4 महिन्याचं ते बालक मृत्युमुखी का पडलं? त्याच्या वडिलांचा दुर्दैवी मृत्युमुखी का पडले? त्यांची माता, तिचा मृत्यू का झाला? नायर मध्ये रुग्णांना त्या ठिकाणी योग्य वेळेला सेवा सुविधा का नाही मिळाली? आणि या प्रश्नांची उत्तर देता येत नाहीत म्हणून जे मी बोललो नाही ते मुद्दामून निर्माण करून माझ्यावर खोट्या केसेस टाकल्या जात आहेत. जे मी बोललो हे आजही फेसबुकवर जनतेसमोर आहे आणि त्यामुळे जी केस बनू शकत नाही त्याची केस खोट्या पद्धतीने जरूर तुम्ही केली असाल, पण माझा आवाज तुम्ही दाबू शकणार नाही. सरकारच्या नाकर्तेपणाविरुद्धचा संघर्ष मी अजून कडवा करीन. कोस्टल रोडचा भ्रष्टाचार काढला म्हणून खोट्या केसेस करतायत का? नायर इस्पितळातील मृत्युमुखी पडलेल्या जनतेला न्याय द्या हे म्हटल्यावर खोट्या केसेस करताय का? ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण टिकलंच पाहिजे म्हणून माझं निलंबन करताय का? सावरकरांच्या बाबतीमध्ये अपमान कोणी करू नये हा प्रश्न उपस्थित केला तर धमकावणाऱ्या नोटीस देतायत का? मी आणि माझे सहकारी यात दबणार नाही, घाबरणार नाही, झुकणार नाही. हा जो अहंकार ठाकरे सरकारचा आहे त्याविरुद्धचा संघर्ष अजून कडवा केला जाईल. न्यायालयात मध्ये तर माझी बाजू मांडीनच, पण समस्त जनतेच्या सेवेचा घेतलेला वसा बिलकुल टाकणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी खोट्या पद्धतीने केलेल्या केसेसमध्ये पोलिसांनी सत्तेचा जो दुरुपयोग केला त्याचा मी निषेध करतो आणि संघर्षाची ग्वाही देतो. झालेली एफआयआर अगदी खोटी असून संजय राऊत हे ट्विट मध्ये भाजपच्या महिलांबाबत अपशब्द बोलले व त्यांनी भाजपचा अपमान केल्याचा आरोप आमदार अतुल भातखळकर यांनी खासदार संजय राऊतांवर केला. आशिष शेलार यांच्यावर बराच राजकीय दबाव आणल्यानंतर काल मरीन लाईन्स पोलीस स्टेशन मध्ये एफआयआर दाखल केला. आज आम्ही मागणी केली आहे की हा चुकीचा एफआयआर आहे. स्वतः आशिष शेलार आज हे या ठिकाणी हजर झाले, त्याच्या आधीच ते जे काही बोललेले आहेत त्याचं अधिकृत रेकॉर्ड त्यांनी कालच पोलिसांकडे दिला होता. असं असताना राजकीय दबावामुळे आणि लक्ष विचलित हवं मूळ मुद्द्यावरून याच्यामुळे हा एफआयआर केला. हा चुकीचा एफआयआर आहे, तो मागे घ्यावा अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी आज कालच्या माझ्या एका ट्विटच्या संदर्भात बोलताना भारतीय जनता पार्टीविषयी आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या महिलांविषयी त्यांनी अत्यंत असभ्य घाणेरडा शब्द वापरला जो मी इथे उच्चारू शकत नाही, कारण मी महाराष्ट्राची संस्कृती पाळणारा मनुष्य आहे. आणि त्यामुळे संजय राऊतांनी एकदा नव्हे दोनदा तो घाणेरडा शब्द भाजपाच्या बाबतीत आणि विशेषतः भाजपच्या महिलांच्या बाबतीत त्यांनी वापरला आणि त्याच्यामुळे आम्ही आज गैरवापर करून आमच्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न होतोय, परंतु भाजप संघर्ष करून उभी राहिलेली पार्टी आहे. अशा दडपशाहीला आम्ही भीक घालत नाही असे प्रसाद लाड म्हणाले. संजय राऊत आगे आगे देखो होता है क्या? आता कळेल तुम्हाला अर्ध्या तासात. एकदा आशिषजींचा बेल होऊ दे, मग पुढची रणनीती आशिषजी आणि दरेकर साहेब आपल्याला सांगतात. पण सभागृहात जो गोंधळ झाला त्या प्रकरणी देखील भाजपच्या नगरसेवकांनी पोलिसांची भेट घेतली होती, पोलीस अतिरिक्त आयुक्तांची. या संदर्भात गुन्हा दाखल होताना पाहायला मिळत नाही की यशवंत जाधव यांच्या विरुद्ध तक्रार केली महिलांनी. आमचं तेच म्हणणं आहे, सरकारी यंत्रणा पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून आमच्या लोकांना दाबण्याचं काम ज्या पद्धतीमध्ये होत आहे ते निषेधार्थ आहे. आम्ही निश्चितपणे आता निषेध करतो आणि ही ज्या पद्धतीत यंत्रणा वापरली जाते त्याला भारतीय जनता पार्टी घाबरत नाही. भारतीय जनता पार्टी संघर्षातली पार्टी आहे. आम्ही अटकेला घाबरत नाही, आम्ही संघर्षाला तयार आहोत आणि आता संघर्षाचं रणशिंग फुंकलेलं आहे.
प्रशासनाने आम्हा एसटी कामगारांवर मेस्मा कायदा लावू नये. आमची आधीच भरपूर अवस्था वाईट आहे, त्यात तुम्ही अजून भर न पाडता आमची विलिनीकरणाची मागणी पूर्ण करा अशी विनंती आझाद मैदानातील एसटी कर्मचाऱ्यांनी शासनाकडे केली आहे. की साहेब, तुम्ही आता जास्त वेळ आमची वाट बघू नका. तुम्ही आमची फरफट त्या ठिकाणी कारवाईमध्ये केले, आता तुम्ही आमच्यावर मेस्मा लावून पुन्हा आम्हाला कोर्टामध्ये आमची फरफट करू नका. आमच्या जीवनाची अगोदर जास्त फरफट झाली. या ठिकाणी माझ्या 50 भांडवा भावंडांनी या तुमच्या निलंबनाच्या कारवाईच्या भीतीमुळे त्यांनी आपला जीव गमावलाय. या ठिकाणी आणखीन तुम्ही जीवाचे या ठिकाणी बलिदान मागू नका. जी काय आमची रास्त मागणी आहे त्या मागणीवर त्या मंत्रिमंडळामध्ये विचार करा. आजच्या ज्या बैठकीमध्ये विचार करा तो सकारात्मक विचार करा. आणि आमच्या न्यायिक मागण्या आहेत, जेणेकरून या ठिकाणी आमचं भविष्य सुधारेल, एसटीचं भविष्य सुधारेल, प्रवाशांच्या सुरक्षेची हमी भेटेल, सेवेची हमी भेटेल आणि जनतेची एसटी टिकून राहील या उद्देशाने हा निर्णय घ्यावा आणि आमचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण करावं. तुम्ही आम्हाला विनाकारण कुठल्या कारवाईची भीती दाखवू नका. कारण का आम्ही मराठी टेकलो, या ठिकाणी आम्ही आज 30 दिवस झाले आमचं या ठिकाणी आरोग्य बिघडलंय. आमचे बरेच कर्मचारी या ठिकाणी दवाखान्यात आढळून होतात. माझ्या सुद्धा आज कालपासून मला ताप येतोय. या ठिकाणी आम्ही खूप या वैतागलोय. तरी कृपया सरकारने आमच्याकडे बघावं आणि आम्ही मराठी मातेचे लेकर आहोत. आमच्या मराठी मातेच्या लेकरांचा तुम्ही विचार करावा आणि इथून पुढे आमची कोर्टामध्ये किंवा पोलिसांमध्ये फरफट न करता आमची मागणी मान्य करावी. एवढीच माझी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना, परिमंत्री साहेबांना विनंती. विधिवत पूजा करून हे अनोखे आंदोलन करण्यात आले. आमच्या दुखवट्याचा 36वा दिवस. 36 दिवस झाले तरी पण सरकारला कसल्याही प्रकारची जाग येत नाही. आमच्या मागण्या सरकार मान्य करत नाही आहे. नवे त्याच्यावर चर्चाच करायला सरकार तयार नाही आहे. म्हणून आम्ही आमचे आराध्य दैवत खंडेबाराया यांना आज अशी विनंती केली आहे या तळी भंडारच्या माध्यमातून की खंडेराया, आमची मागणी तुम्ही सरकारपर्यंत पोहोचा आणि लवकरात लवकर एस टी महामंडळाचं विलिनीकरण करून आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन भत्ते देण्यात यावेत. यासाठी आम्ही तळी भंडार उचलून खंडेरायाला प्रार्थना केली आणि सरकारला जाग आणण्याचं काम आमचे खंडेराय करतील अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा. त्यामध्ये हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे बाजरीची भाकरी, त्यानंतर वांग्याचं भरीत, नवीन कांदा आणि भंडारा हे एकत्र करून कपाळाला भंडारा लावून हा सण साजरा करतात. औरंगाबाद पुणे महामार्गावरील नवीन कायगाव बस स्टँड जवळ सकाळी 6 वाजेच्या सुमारास ऊस घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला. पलटी झालेल्या ट्रकला दुसरा कंटेनर येऊन धडकला. या 2 जण गंभीर जखमी झाले असून ट्रक मध्ये असलेला ऊस रस्त्यावर पसरला. जिल्ह्यात महावितरण कंपनीकडून थकीत वीज बिल वसुलीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वीज पंपाचे वीज कनेक्शन तोडले, त्यामुळे शेतकऱ्यांचे तोडलेले वीज कनेक्शन जोडण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका कार्यकर्त्यानं स्वतःला जमिनीत गाडून घेतलंय. मयूर बोर्डे असं एक कार्यकर्त्याचं नाव आहे. जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांची वीज कनेक्शन या महावितरणने कापून टाकले. आज 8 ते 10 दिवस झाले या भागातील शेतकऱ्यांना पाणी देता येत नाही, उभे पिकं वाळायला सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही 8 दिवसापूर्वी महावितरण कार्यालयात निवेदन दिलं होतं की शेतकरी हा काही कर्ज बुडवा नाही आहे, विजा मारल्यासारखा पळून जाणारा नाही आहे, शेतकऱ्यांना थोडा वेळ द्या. परंतु महावितरणने सक्तीने या सरकारने शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापून टाकले आणि आज 10 ते 12 दिवस झाले शेतकऱ्यांचं उभं पीक वाळायला सुरुवात झालेली आहे. आम्ही महावितरण कार्यालयामध्ये गेलो, त्यांना विनंती केली, पण तरीसुद्धा तिथलचा जो मस्ती आलेला अधिकारी आहे चिंचाळी, तो कुठल्याच प्रकारचा ऐकून घ्यायला तयार नव्हता. त्याच्यामुळे हा आक्रमक पवित्रा आम्हाला आज या ठिकाणी घ्यावा लागला. आज जोपर्यंत शेतकऱ्यांची तोडलेली वीज जोडणार नाही आणि वीज कनेक्शन तोडणं थांबवले नाही आणि जो अधिकारी आहे त्याला जोपर्यंत निलंबित करण्यात येणार नाही चिंचाळीला, तोपर्यंत आम्ही आता इथून उठणार नाही असा पवित्रा आम्ही. महात्मा गांधी शिक्षण मंडळाच्या महाविद्यालयात चोपडा तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने कार्यकर्ता मेळावा चे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार सुद्धा उपस्थित होते. आगामी निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढणार असे प्रदीप पवार म्हणाले. आज चोपडा तालुका आणि शहर काँग्रेसच्या वतीनं
तिथे काँग्रेसच्या पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला गेला होता. जिल्हाध्यक्ष आल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीमध्ये व्यवस्था असल्यामुळे पक्ष पातळीवर हा संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही दौरा जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आखला आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आम्ही कार्यकर्त्यांशी सुसंवाद त्या ठिकाणी साधतो आहे. आणि जे आमचे पक्षाचे कार्यक्रम खास करून बूथ समित्या नंतर गावच्या गावातल्या काय आपण म्हणतो गाव संघटना तिथे शाखा उद्घाटन शाखांची तयारी अशा प्रकारचे विविध स्वरूपाचे जे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले साहेबांनी जो कार्यक्रम दिला आहे तो तालुकापर्यंत खेड्यापर्यंत पोहोचण्याचं काम हे गेल्या 5 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये करतो आहे. आणि त्या अनुषंगाने त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे जळगाव जिल्हा काँग्रेसचे मावळते अध्यक्ष आमचे मित्र ॲडव्होकेट संदीपभाई पाटील यांनी चोपडा तालुक्यातले संपूर्ण गावातील खेड्यापाड्यातील सगळ्या लोकांना या ठिकाणी एकत्रित करून हा पक्षाचा कार्यक्रम खेडोपाडी पोचण्याच्या बाबतीत एक आयोजन या ठिकाणी केलं होतं. आणि या ठिकाणी आम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांशी गेले 4-5 तास आपण चर्चा करीत होतो. भाडासाहेब, आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेसची भूमिका काय राहील? काँग्रेसची आमची भूमिका तर स्वबळाची आहे. आमचे जे प्रांताध्यक्ष नाना पटेल सांगितले की आगामी नगरपालिका पंचायत समित्या जिल्हा परिषद या काँग्रेसने स्वतःच्या ताकदीवर स्वबळावर आम्हाला लढायचं आहे. परंतु ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना असं वाटेल की कुठेतरी आघाडी करावीशी वाटते तर ती आघाडी फक्त समविचारी पक्षांशी एक एक्सेप्शनल केसेस म्हणून केल्या जातील. सर्वदूर तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही स्वबळावर पुढच्या निवडणुका लढणार आहोत. परिसरात जलपरी म्हणून अल्पावधीत लोकप्रिय झालेली अवघ्या 10 वर्षांची सई पाटील ही काश्मीर ते कन्याकुमारी हे सुमारे 4000 किलोमीटरचा सायकलचा प्रवासास सज्ज झाली असून तिचा प्रवास गुरुवार 16 डिसेंबर 2021 रोजी सुरू होणार आहे. त्यानिमित्त तिच्या धाडसी व महत्वाकांक्षी संकल्पास सदिच्छा व आशीर्वाद देण्याकरिता शुभेच्छा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आज अत्यंत आनंदाचा आणि असा अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बालसुम गावची एक चिमुकली पोरडी जिला जलपरी म्हणून आपल्या संपूर्ण ठाणे शहरामध्ये सुप्रसिद्ध आहे. आज तिने संकल्प केलेला की काश्मीर ते कन्याकुमारी हे जवळजवळ 4000 किलोमीटरचा प्रवास ती सायकलने पूर्ण करण्याचा तिने संकल्प केलेला आहे. अतिशय मोठी झेप तिने घेतलेली आहे. अत्यंत धाडसी असा संकल्प तिने केलेला आहे. एक निर्धार केलेला आहे की हे मी करू शकेन. आज ही एक अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि आम्हाला बालकुमाशांना तर तिचे अनेक पराक्रम तिने लहान वयामध्ये केलेला आहे. खरं म्हणजे तिचं वय हे लहान आहे. अतिशय हसण्याचं बागडण्याचं नाचण्याचं मौज मस्ती करण्याचं धमाल मस्ती करण्याचं. परंतु ह्या वयामध्ये मुलं मोबाईलच्या मागे असतात, मुलं टीव्हीच्या मागे असतात, इंटरनेटच्या मागे असतात. परंतु ही चिमुकली मुलगी मात्र एक वेगळाच काहीतरी विश्वविक्रमाकडे निघालेली आहे. आणि हा ही गोष्ट अत्यंत आम्हाला भावलेली गोष्ट आहे. म्हणून आम्ही बालकुमवासी सगळ्या तिच्यासाठी एकत्रित झालेलो आहोत की या बालकुमवासियांची एक सुकन्या जी आपल्या संपूर्ण भारत देशाची यात्रा सायकलवरनं करणार आहे तिला शुभेच्छा देण्यासाठी आजचा हा मी शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तिला पुढच्या प्रवासासाठी सुरक्षित आणि सुखरूप यशस्वी सायकल प्रवासासाठी आम्हा सर्वांकडून आमच्या शिवसेना शाखेकडून माझ्या पाटील परिवाराकडून आणि सर्व बालकुम ग्रामस्थांकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. ती नक्कीच या प्रवासामध्ये यशस्वी होईल आणि पुन्हा एकदा आपण ह्याच ठिकाणी तिचा 2 महिन्यांचा सत्कार करू असे या ठिकाणी मला ठाम विश्वास आहे. जेजुरीच्या जत्रेच्या निमित्ताने आज ठाण्यातील खंडोबा मंदिर येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांनी कोरोनाचे नियम पाळून दर्शन घेतले व या प्रसंगी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. सदानंदाचा योळ कोट आज आपण चंपाषष्टीचा उत्सव हा सालावाद प्रमाणे साजरा करत आहोत. पण ह्या वर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आपण या भंडाऱ्याचा कार्यक्रम जो भंडारा फार मोठ्या प्रमाणात आपण दरवर्षी करत असतो ज्या 40,000 लोकांचा भंडारा असतो परंतु आपण भंडारा ह्यावर्षी रहित केलेला आहे. आणि भंडाऱ्याच्या ऐवजी आपण ह्यावर्षी लाडूचा प्रसाद 2 लाडूचा प्रसाद प्रत्येक पाकिट लाईनमधून आपण सर्व भाविकांना देत आहोत. आणि सकाळपासून तो उपक्रम चालू आहे. आजच्या ह्या चंपाषष्टीच्या दिवशी सकाळी 5 वाजता देवाचा अभिषेक होतो, पूजा अर्चा होते, नंतर आरती होते आणि दर्शन बारीला सुरुवात होते. आणि लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी
दर्शनासाठी येत असतात, परंतु यावर्षी सुद्धा सकाळपासून आम्ही बघतो आहोत की दर्शनासाठी येत आहेत, पण आम्ही प्रत्येकाला विनंती करतो की हा सोशल डिस्टन्सिंग पाळणं गरजेचं आहे, तसंच मास्क लावणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं सर्व बंधनं पाळून आपण हा चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करत असतो. तसेच रात्री होणारा जागरण गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा आपण रहित केलेला आहे, आणि अशा प्रकारचा हा उत्सव वर्षानुवर्ष आज 50 वर्ष झाली, तर 50 वर्षापासून हा चंपाषष्ठीचा उत्सव आपल्या ठाण्याच्या या खंडोबाच्या मंदिरामध्ये आपण जय मल्हार मंदिर ठाणे यांच्यातर्फे करत असतो. आपल्या या मंडळाची सुरुवात आपले या बबनराव विष्णू शिवले फुलवाले यांनी ह्या मंडळाची या 1800 सुरुवात केली, आणि पुढचं हे मंदिर आज आपण मोठ्या वृक्ष झालेला पाहत आहोत. वेळ झाली का छोट्याच्या ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. ओमिक्रॉनमुळे पुन्हा सर्वत्र लॉकडाऊन व निर्बंधाची चर्चा सुरू झाली असताना औद्योगिक क्षेत्रही त्यामुळे अस्वस्थ झाले आहे. सांगली जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतींनी गेल्या 1.5 वर्षांपासून अनेक संकटांना तोंड दिले आहे. अशातच तिसऱ्या लाटेची चर्चा सुरू झाली असून औद्योगिक उद्योजकांनी मागचा अनुभव घेत सावध पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. कोरोनाच्या नवीन व्हेरियंट ओमायक्रॉनमुळे लागू होणाऱ्या लॉकडाऊनमुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये सध्या प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. कच्च्या मालाचे वाढते दर, त्यामुळे लॉकडाऊनमुळे होणारे परिणाम, या सगळ्या बाबींचा विचार करता गेल्या 1.5 वर्षाच्या लॉकडाऊनचा अनुभव घेऊन उद्योजक थोडे स्थिरचावर होत असताना परत या नवीन व्हेरियंटमुळे संभाव्य लॉकडाऊन हे उद्योजकांना न परवडण्यासारखे आहे. त्याच्यामुळे उद्योजक परत आर्थिक अरिष्टामध्ये सापडणार आहेत. आर्थिक कणा मोडलेला असताना पुन्हा त्याच लॉकडाऊनच्या भीतीमुळे उद्योजक थोडे सावध झालेले आहेत. त्या पद्धतीनं उत्पादन प्रक्रिया उद्योजक आता सध्या घेत आहेत. रावेर येथे दत्त मंदिर संस्थान यांच्या वतीने शहरातील प्राचीन धार्मिक स्थळांना आमंत्रण पत्रिका देण्याची प्रथा आजही कायम आहे. हजरत पीर मस्तान शहाबाबा यांच्या दर्गावर येऊन चादर चढवून त्यांना निमंत्रण देण्याची प्रथा गेल्या 183 वर्षांपासून आजही कायम आहे. यामुळे हिंदू मुस्लिम समाजात राष्ट्रीय एकता व अखंडतेचे हे प्रतीक म्हणून ओळखलं जातं. आपल्या या संतभूमी रावेर क्षेत्रामध्ये जवळजवळ 183 वर्षाची परंपरा जोपासत असलेला हा उत्सव आणि या उत्सवाची या सुरुवात या नागदिवाळीपासून म्हणजे नागपंचमीपासून आज सुरू होत असते, आणि या दिवशी प्रथम दिवस म्हणून आपण आपल्या संस्कृतीनुसार भगवंताला संतांना आमंत्रण देऊन आपण या उत्सवाची निर्विघ्नपणे पार पाडावा याकरता आपण आमंत्रण देत असतो. आणि सद्गुरू सच्चिदानंद स्वामी महाराज यांनी 1830 या रावेर क्षेत्री येऊन या क्षेत्राला एक वेगळं वैभव प्राप्त करून दिलं. ज्याप्रमाणे आदिशक्ती मुक्ताबाईंचं आशीर्वाद आपल्या या संपूर्ण परिसराला, खानदेश परिसराला लाभला, त्याप्रमाणे संत एकनाथ महाराजांच्या परंपरेतील म्हणजे माऊलींच्या परंपरेतील आदिशक्ती मुक्ताबाई, परंतु नाथ महाराजांचा आशीर्वाद, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा आशीर्वाद
सद्गुरु सच्चिदानंद स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्याला लाभला इथे. आणि दत्त संप्रदायामध्ये स्वामी समर्थांची जशी परंपरा पुढे आली त्याचप्रमाणे शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची परंपराही पुढे आली आणि ती आपल्या या खान्देश परिसरामध्ये येऊन स्थिरावली आहे. आपल्या रावेरमध्ये दिनांक 11 तारखेपासून गुरुचरित्र सप्ताह प्रारंभ होत आहे आणि त्या अनुषंगाने विविध कार्यक्रमांचं आयोजन आपल्या या उत्सवामध्ये होणार आहे. 14 तारखेला गीता जयंती आहे. त्या गीता जयंतीनिमित्त भगवान दत्तात्रयांचा अभिषेक पूजन गीतापाठ कापडा आरती असे नित्याचे कार्यक्रम सुरू होतील. संध्याकाळी कीर्तन सप्ताह आहे. त्याचप्रमाणे 16 तारखेला त्रयोदशीला दत्तयज्ञाचं आयोजन सालाबादप्रमाणे या क्षेत्रामध्ये होत असते. अनेक राज्यातून इथे भाविक उपस्थित होतील. या कोरोना महामारीच्या काळामध्ये सर्वच सणउत्सवांना कुठेतरी शांततेत आपल्याला शासकीय याच्यामध्ये आपल्याला साजरी करावं लागत होतं, परंतु आता कोरोनाचं संकट थोडंसं कमी झालेलं दिसते आहे आणि या उत्सवाच्या माध्यमातून आपण भगवंताला हेही एक सागर करतो की बाबा अशा या महामारीसारख्या लोकांना आमच्या या परिसरातून दूर कर, आपल्या या संपूर्ण विश्वातून दूर कर. आणि त्याचप्रमाणे 19 तारखेला भगवान दत्तात्रयांच्या जयंतीचा महोत्सव संध्याकाळी 6 वाजता इथे साजरी होणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त मंत्राचं अखंड नामस्मरण त्या दिवशी इथे होत असते. दुसऱ्या दिवशी रथउत्सवाचं पूजन आपल्या इथे होणार आहे. दत्त संप्रदायामध्ये संपूर्ण भारतवर्षामध्ये दत्तजयंतीनिमित्त सुरू होणारा रथोत्सव हा एकमेव रथोत्सव आपल्या खान्देश परिसराचा मोठा वैभव आहे. आशिष शेलार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला कारण आशिष शेलार हे शिवसेनेच्या विरोधात आक्रमक भूमिका मांडतात व त्यांना शांत करण्यासाठी असं केलं गेलं आहे. ते कोणत्याही महिलेबाबत असे बोलू शकत नाही असे देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कुठलाही नेता आणि विशेषतः आशिष शेलार हे कोणत्याही महिलेबद्दल अभद्र किंवा चुकीचा शब्द वापरू शकत नाहीत. महापौरांबद्दल तर बिलकुलच नाही. काल त्यांची प्रेस कॉन्फरन्स किंवा त्यांचा जो काही प्रेस नोट आहे याचा अतिशय चुकीचा अर्थ काढून आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कदाचित आशिष शेलार हे शिवसेनेच्या विरुद्ध आक्रमकतेनं बोलतात म्हणून त्यांना शांत करण्याकरता अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला का हा देखील एक प्रश्न आहे. मात्र मी हे खात्रीने सांगू शकतो महापौरांबद्दल किंवा कुठल्याही महिलेबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे, त्यामुळे आशिष शेलार किंवा भाजप कोणीही त्यांच्याबद्दल वाईट किंवा चुकीचे शब्द वापरू शकत नाही. भाऊ, नागपूर MLC मध्ये काँग्रेस उमेदवार बदलण्याच्या तयारीत आहे, आयात केलेला उमेदवार आणि आता पण कन्फ्युजन तयार झालं. काँग्रेसने उमेदवार बदलला काय आणि तोच ठेवला काय, काहीही त्याचा परिणाम होणार नाही. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेजी अतिशय मोठ्या फरकानं जिंकणार आहेत. मला असं वाटतं की काही बाबतीत राजकारणापेक्षा दूर आपण राहिलं पाहिजे आणि विशेषतः जिथे सेनाप्रमुख CDS यांचा विषय आहे त्या ठिकाणी असे लूज स्टेटमेंट देण्याच्या ऐवजी देशाची आता सर्वोच्च प्राथमिकता हा अपघात का झाला ही आहे, त्याकरता तिन्ही सेनांची मिळून समिती तयार करण्यात आलेली आहे. ती समिती त्या संदर्भातली चौकशी करते आहे, त्यामुळे ती चौकशी होतपर्यंत याबद्दल बोलणं हे अतिशय अनुचित अशा प्रकारचं आहे. महानगरपालिका निवडणूक लांबण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यातच OBC आरक्षणाचा तिढा कायम असल्यामुळे राजकीय वातावरण गरम आहे. कुठलाही पक्ष OBC आरक्षणाशिवाय निवडणूक लढण्यास इच्छुक नाही. प्रेयसीचे लग्न ठरल्याने दुखावलेल्या प्रियकराने तिला मॉलमध्ये नेऊन तिचा गळा आवळून खून केला. बेपत्ता प्रकरणाच्या पोलीस तपासादरम्यान बुधवारी हा प्रकार उघडकीस आला.
महाराष्ट्रातील जनतेसाठी एक आनंदाची बातमी, राज्यातील पहिला ओमिक्रॉन बाधित रुग्ण आता पूर्णतः ठीक झाला असून डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला आहे. कल्याण येथील रहिवासी असलेला हा रुग्ण काही दिवसांपूर्वीच दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन शहरातून 22 नोव्हेंबरला डोंबिवली इथे आला होता. जो राज्य में जो पहली ओमिक्रॉन की पॉजिटिव केस पाई गई थी डोंबिवली शहर में, तो वो कोविड हॉस्पिटल में एडमिट थे. आज उनका रिपोर्ट नेगेटिव आने से उनको डिस्चार्ज दिया गया है. उनकी जो प्रकृति उनकी जो है स्वास्थ्य उत्तम है, उनको 7 डेज का होम आइसोलेशन एडवाइज किया है. चिंचोली येथील शांतिवनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वापरातील वस्तू आणि साहित्याचा मौल्यवान वारसा जतन करण्यात आल्याचे नागपूरच्या विभागीय आयुक्त प्राजक्ता लवंगारे वर्मा यांनी सांगितले. बाबासाहेबांच्या वस्तूंच्या या संग्रहालयात विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महापालिकेच्या तोडू पथकाने बुधवारी नागपुरात अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्याचे काम प्रचंड गदारोळात पूर्ण केले. कृषी कायदे जर आधी मागे घेतले असते तर 700 शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला नसता. त्यामुळे मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 1-1 कोटींची नुकसान भरपाई केंद्र सरकारतर्फे देण्यात यावी असं मत व्यक्त केलंय आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनी. मैंने कहा 3 कृषी कानून वापस लेने का मैं स्वागत करता हूं. मैं खुश हूं कि कानून वापस हुए, पर मेरी खुशी अधूरी है क्योंकि 10 महीने पहले यह कानून वापस लेते तो 700 किसानों के जान नहीं जाते और जो मरे हैं वह किसी के पति, भाई या बेटा है. वह जिंदे जागते मनुष्य थे, उनको बचाया होता तो अच्छा होता. दूसरी बात मैंने कही, महाराष्ट्र के 1 लाख बेटों को मारने वाला क्रूर अब्दाली का चित्र जिस संसद में अफगानिस्तान में लगा है, वह अहमद शाह अब्दाली का गुणगान करने के लिए भारत सरकार ने 5,000 करोड़ रुपया दिया. मानी हमारे बेटे को मारने वालों का गुणगान किया है. तो कम से कम मरने वाले 700 किसानों को 1-1 करोड़ देकर भारत के बेटे को भी सम्मान करो. हमारे बेटे को मारने वालों का सम्मान किया है न तो बुरा है. कम से कम हर एक किसान को 1-1 करोड़ देकर भारत के बेटे को सम्मान करो, यह मैंने कहा. जोपर्यंत ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर कुठलाही तोडगा निघत नाही तोपर्यंत सर्व निवडणुका स्थगित करण्यात याव्या अशी मागणी वर्धा येथील वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या 105 नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणूक आहे होत आहे, त्याच्यामध्ये आता सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला की हे आरक्षण रद्द करण्यात येत आहे, त्याच्यामुळे इथल्या निवडणुकाही रद्द होईल आणि बाकीच्या निवडणुका होईल. हा भेदभाव आहे. राज्य सरकार केंद्रावर ढकलत आहे, केंद्र राज्यावर ढकलत आहे आणि त्याच्यामुळे काय होत आहे की सामान्य जे OBC आहे त्यांना त्याचा फटका बसत आहे. आणि त्याच्यामुळे मग आमचं म्हणणं असं पडत आहे की तुम्ही पूर्ण निवडणुका रद्द करा. या ज्या आरक्षित होत्या ते रद्द केले आणि बाकीचे घेऊन राहिले बा, त्याच्याऐवजी तुम्ही पूर्णच निवडणुका रद्द करा बा, हे प्रक्रियाच रद्द करा आणि नवीन निवडणुकीचा जाहीरनामा काढा आणि नवीन जागा हे डिक्लेअर करा, अशी वंचित बहुजन आघाडीतर्फे आज मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही राज्यपाल साहेबांना केलेली आहे. आणि यावेळेस माझ्यासोबत आमचे विदर्भ विभागाचे पलटणकर साहेब आहे, ते काही बोलतील. झाला तर आज महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये इतकंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन सुपरफास्ट बातम्यांसह. बघत राहा VKB News. नमस्कार.